हाय व्ह्यूअर्स, आज आपण करणार आहोत कैरीची लाल चटणी। त्यासाठी इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे। हिचं मी साल काढून घेतलेलं आहे। ही थोडी कमी आंबट असते म्हणून मी हिचा वापर करते। तुमच्याकडे गावरान कैरी असेल तरीही काही हरकत नाही, कुठलीही कैरी असली तरीही चालेल। आता ही आपण बारीक चिरून तुकडे करून घेऊया। हे पहा, इथे चटणीसाठी मी एक कैरी चिरून घेतलेली आहे। हे आहे एक छोटी वाटी ओलं खोबरं, ओलं नसेल सुक्कं टाकलं तरीही चालेल। थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घेऊया। हे पहा, आता आपण हे वाटून घेऊया छानपैकी मिक्सरला। हे पहा, थोडीशी चटणी मी फिरवून घेतली आहे। आता आपण याच्यात टाकणार आहे मिरची पावडर। ही कमी तिखट मिरची पावडर आहे म्हणून मी 4 चमचे घेतलेली आहे। आणि किंचितशी हळद, थोडंसं जिरं, आणि आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालूया। आणि फिरवून घेऊया। हे पहा, आणखीन 2 मिनिटं फिरवल्यावर आपण ह्याच्यात गूळ टाकणार आहे थोडासा। इथे मी 2 चमचे गूळ टाकलेला आहे। आता आपण हे मिक्सरला परत फिरवून घेऊया। हे पहा, आता आपली छान चटणी वाटली। मी ह्याच्यामध्ये हे जे चमचे आहेत ना, हे 4 ते 5 चमचे पाणी टाकलं आहे वाटताना, कारण छान अशी वाटली जावी चटणी म्हणून। आता आपण या चटणीला फोडणी द्यायची आहे। हे पहा, फोडणीसाठी इथं मी कढलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलेले आहे। आता आपण टाकू याच्यामध्ये 1 चम्मच जिरे मोहरी, थोडासा हिंग, जिरी मोहरी छानपैकी तडतडू द्यायची आहे। हे पहा, छानपैकी जिरे मोहरी तडतडली आहे। आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि आपण कढीपत्ता टाकायचा आहे। हे पहा, आता ही फोडणी चटणीवर टाकूया। हे पहा, आपली कैरीची चटपटीत चटणी तयार आहे। मी तुम्हाला जवळून दाखवते। ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामशीर ठेवू शकता, खराब होत नाही लवकर, पण बाहेरही राहणार नाही, कारण ह्याच्यात ओलं खोबरं आहे, त्यामुळे ही तुम्हाला फ्रीजमध्येच स्टोअर करावी लागेल। हे पहा व्ह्यूअर्स, आपली चटपटीत अशी लाल कैरीची चटणी रेडी आहे। हिची चव आंबट गोड तिखट अशी आहे, एकदम चटपटीत चटाकेदार लागते। तुम्ही कैरीच्या सीझनमध्ये कैरी आणून ही चटणी नक्की करून पहा। मी तुम्हाला जवळून दाखवते कशी दिसते। यम्मी यम्मी, टेस्टी टेस्टी दिसते ना, छान छान।
जर तुम्हाला माझी कैरीची चटणीची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही चटणी तुम्ही नक्की बनवून पहा आणि माझी ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.